नमस्कार, माझे नाव स्वप्नील विजय वाघमोडे. आज मी आता 5वीत शिकत आहे. माझे शाळेचे नाव श्रीकृष्ण गुरुकुल शिक्षण संस्था वाघेवाडी. आज तुम्हाला मी जमीन 7/12 उत्तराच्या जमिनीविषयी माहिती सांगणार आहे. स्वप्नील, नोंदणी केलेल्या जमिनीविषयीची सर्व माहिती महसूल खात्यातील कोणत्या कागदपत्रात नोंद केलेली असते? 7/12 या कागदपत्रात नोंद केलेली असते. ठीक आहे. त्या 7/12 उतारामध्ये भोगवटदार वर्ग क्रमांक 1 असं लिहिलेलं असतं. त्या संदर्भात काय माहिती? भोगवटदार वर्ग क्रमांक 1 म्हणजे वंश परंपरेने चालत आलेली जमीन व मालकी हक्काची जमीन असते. ठीक आहे. भोगवटदार वर्ग क्रमांक 2 म्हणजे काय असतं त्याच्यामध्ये? भोगवटदार क्रमांक 2 म्हणजे सरकारने भूमिहीनांना दिलेली जमीन व जिल्हाधिकाऱ्यांच्या परवानगीशिवाय जमिनीची विक्री करता येत नाही किंवा खरेदी करता येत नाही. त्याखाली आकार म्हणून एक कॉलम असतो. त्याच्यामध्ये काय दिलेलं असतं? जमिनीवर लावण्यात आलेले कर, रुपये व पैसे यामध्ये दिले असते. ठीक आहे. त्याच्यानंतर इतर हक्क हा जो कॉलम आहे त्याच्यामध्ये काय माहिती दिलेली असते? मालमत्तेचे इतर अधिकारी धारण करणाऱ्याच्या नावाची नोंद असावी. तसेच जमिनी संदर्भात घेतलेले कर्ज फिटले आहे